आज आपण बनवणार आहोत आंबट गोड बटाट्याची भाजी व पुऱ्या। आपण बटाट्याच्या भाजीसाठी लागणारे साहित्य बघूया। अर्धा किलो लहान आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत। 2 चमचे लाल तिखट, कढीपत्ता, कोथिंबीर, 2 चमचे गूळ, चिंचेचा कोळ, 2 चमचे वाटण, यासाठीची लिंक आय बटन मध्ये मिळेल। 2 चमचे लसूण खोबरे, धने पावडर, चवीनुसार मीठ, हळद। आता आपण कृती पाहूया। कढई गरम झालेली आहे, त्यात मी 3 चमचे तेल घालत आहे। तेल गरम झाले की त्यात फोडणीसाठी कढीपत्ता घालायचा आहे। आता आपण वाटण घालतोय। सोबतच आपल्याला त्यात लसूण खोबरे व तिखट सुद्धा घालायचे आहे। मग त्यात हळद व धने पावडर घालूयात। हे सर्व मसाले नीट परतले की त्यात उकडलेले बटाटे घालूयात। मसाला सर्व बटाट्यांना लागला की त्यात चिंचेचा कोळ व गूळ घालायचा आहे। बटाटे उकडलेले असल्याने जास्तही पाणी घालायचं नाहीये। 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून व चवीनुसार मीठ घालून एक उकळी काढून घ्यायची आहे। भाजी उकळलेली आहे। आपण त्यावर चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत। आता आपली आंबट गोड बटाट्याची भाजी तयार आहे। पुरीसाठी गव्हाचे पीठ मळून ठेवलेले आहे। पिठाचे आपण लहान लहान गोळे करून घेणार आहोत। गोळे तयार झालेले आहेत। आता आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत। पुऱ्या थोड्याशा जाडसर लाटायच्या आहेत, जेणेकरून त्या तळताना फुगतील। अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत। तेल गरम झालेले आहे। एक एक करून आपण या पुऱ्या मीडियम फ्लेमवर तळून घेऊयात। अशा प्रकारे गोल्डन लालसर रंग येईपर्यंत सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत। आपली आंबट गोड बटाटा भाजी व पुरी तयार झालेली आहे। तर या सणाला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा।